करता आजी गुरुपौर्णिमेचे स्पेशल असं संगीत कीर्तन गुरु आमकां देवा लागीं आपण व्हरतलो म्हणून आमी मस्त सेशनांतू आयकलेलें आसा तशी आजी गुरुपौर्णिमे लेकांतू स्मिता नायक माताजी फर्स्ट सांगचे येता आसाची कीर्तन सांगूक श्री गुरु चरण पद्म सांगू येता आसाची हरे कृष्णा हरे माताजी कृष्ण तुमचं माताजी. स्वागत असं स्टार्ट करा हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. आजी गुरुवंदना हे नरोत्तम दासन बरयलेलं आसा. तांगेले हे कीर्तनाचे थोडे मिनींग अर्थ हांव सांगच्या प्रयत्न करता. हरे कृष्ण सगळ्यांक हरे कृष्ण. कसं म्हणतस म्हळ्यार हांगा नरोत्तम दास गुरुले गुरु म्हळ्यार कितले महत्व एक एक मनशा जिवनांतू गुरुल महत्व कसं आसा म्हणून कितलो आसा म्हूण सांगून हांगा नरोत्तम दास एक कीर्तने मुखांतर सांगतस कसं फर्स्ट चरणाचे मिनींग अशें आसा गुरुल चरण कमलाक श्रद्धेन भक्तीन शुद्ध मनान प्रेमान हांव नमस्कार करता म्हणून सांगतस नरोत्तम दास. मागीर आमकां सांगतस की नरोत्तम दास सांगतस की हे बाय अस्सल गुरु दयेन आमकां हे लौकिक जगांतल्यान दांटून बच्चा जाता आणि कृष्ण प्राप्ती जाता ताजे कितेरी आमी केन्नाय गुरुले शरण वचका म्हणून सांगतस. आणि सेकंड चरणांतू गुरुल मार्गदर्शन केन्नाय तुगेल हृदयांतू दवरी कसले आश मनांतू दवर नाका म्हळ्यार आश म्हळ्यार भौतिक जगांतल्या आश न्ही चड दवर नाका तुका गुरुल चरणा वयली चड तूं मन दवर न्हू श्रद्धेन भक्तीन तूं गुरुक वंदन करी तेन्ना तुका कसं जाता गुरुल चरण कमला वैरी मन आणि प्रीती दवरी जीवनांतू आध्यात्मिक उन्नती जाता आणि आध्यात्मिक परिपूर्णता खंडित तुका मेळटा म्हणून. मागीर थर्ड चरणांत सांगतस आमकां जन्म जन्मांतरान गुरुले दिव्य ज्ञान मेळका जाल्यार आमी देवाल भक्ती केल्या निमित्त आमकां जन्म जन्मांतर आमकां गुरुल ज्ञान मेळटा गुरुले आश्रय मेळटा आणि गुरुल कतेरी प्रेम भक्ती आसा थंय अविद्या नाश जाता. थंय मनशा आमकां गुरुले भक्ती गुरु वयरी आमकां प्रेम गुरुले वयरी एक कसं म्हणटा ती प्रीती भावने आयली म्हणजे आमगेल अविद्या नाश जाता म्हळ्यार आमी अज्ञानांतल्यान दूर वता ती. वेदांत गुरुले गुणगान केल्लेलो आसा ताजे निमित्त प्रति एकल्या जिवनांत गुरुल मार्गदर्शन मस्त अगत्य आसा. वेदांतय गुरु मस्त ह्या दिलेलं असतं गुरुल विशयानं कितले महत्व आसा गुरुक एक प्रत्येक जीवनांत तो गुरु कसले महत्व आसा म्हणजे वेदांतय तांकां वर्णन केलेलं असते. आणि चारी हांतो सांगलेलं आसा गुरु केन्नाय करुणा सिंधू जावन आसता म्हळ्यार तांकां गुरुक शिष्या वयरी प्रीती करुणा माया म्हळ्यार मस्त आसता तांणी चेडवां म्हणके तांकां प्रीती दिता ती अधम जन्म जनाले म्हळ्यार आमगेल तसले एक पतीत जावन आशिल्ले आमकां जनाक गुरु आमकां मस्त प्रीती करता तो एक बंधू म्हणके आसता. मागीर गुरु नरोत्तम दास कसं म्हणतस आमगेल वैरी मस्त दय दवरी गुरुक सांगतस आमगेल वैरी मस्त दय दवरी आणि तुगेल आश्रय आमकां दी तिन्नी लोकांचो तुगेल महिम मस्त सांगलेलं आसा म्हणून नरोत्तम दास हे प्रार्थना तुगेले गुरुवंदनांतू सांगतस गुरुल विशयान. सर हांव आतां हे कीर्तन सांगच्या प्रयत्न करता कसं चूक जाल्यार माफ करा ती. श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्म श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्म बंधु मोहि सावधान माते बंधु मोहि सावधान माते जहाँ प्रसादे भाई ये भव तोरिया जाय जहाँ प्रसादे भाई ये भव तोरिया जाय कृष्ण प्राप्ति होय जहाँ होय ते कृष्ण प्राप्ति होय जहाँ
होय ते श्री गुरु चरणा पद्मा केवला भक्ती सन्मान गुरुमुख पद्मा वाक्या चित्ते ते कुर्या ऐक्या गुरुमुख पद्मा वाक्या चित्ते ते कुर्या ऐक्या आर्ना ते कुर्यो मने आशा आर्ना कुर्यो मने आशा श्री गुरु चरणे रती येई से उत्तम गती श्री गुरु चरणे रती येई से उत्तम गती जे प्रसादे पुरे सर्व आशा जे प्रसादे पुरे सर्व आशा श्री गुरु चरणा पद्मा केवला भक्ति सद्मा चकुदान दिलो जय जन्मे जन्मे प्रभु से ये चकुदान दिलो जय जन्मे जन्मे प्रभु से दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो प्रेम भक्ति जहाँ होते अविद्या विनाश जाते प्रेम भक्ति जहाँ होते अविद्या विनाश जाते वेद गाय जहाँ रचरितो वेदे गाय जहार चरितो श्री गुरु चरण सिंधु अधम जनर बंधु श्री गुरु चरण सिंधु अधम जनर बंधु लोकनाथ लोकेर जीवना लोकेनाथ लोकेर जीवना आहा प्रभु कोरो दोया देहो मोरे पद छाया आहा कर प्रभु आहा प्रभु कोरो दोया देहो मोरे पद छाया एबे गश जश गुशुक त्रिभुवना एबे जश गुशुक त्रिभुवना प्रभुपाद पतित पावना प्रभुपाद पतित पावना गुरुदेव होइलो शरण गुरुदेव होइलो शरण जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल हरे कृष्णा माताजी धन्यवाद हरी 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 बोल माताजी भारी चंद कोन सांगला तुम्ही ते ट्रान्सलेशन अंतू वंडरफुल भारी बदची आमका गुरुनी मार्ग दाखोवचे शास्त्रान सांगिल वरीची आणि आमका देवाक सीधा वचून मेळलो जायना एक खंयचे एक ऑफिसा गेल्यारी ऑफिसरा मेळका म्हूण जाल्यारी पिवाना दक्कून आमी कशी वचका आमकां तांणी वाट दाखयताची आमका देवाल्या वचका म्हूण जाल्यारी आमका गुरुची वाट दाखयता गुरुला आश्रय शिवाय आम खंयचे एक मुखार देवाल पायमळा वच्चा जायना म्हणून आमी मस्त पंता आमगेले स्पीकर्स आले तोंडार दाखून आयकलेले आसा पै माताजी नरोत्तम दास ठाकूर तांणी मस्त भारी चंद चंद भजन बरयलेलं आसा आमी धन्य मस्त भावनेरी ते अंतर तुमतान येत पड तशी त्यांनी बरेलेलं असते भारी खुशी मस्त मस्त जन तांणी आमगेले वैष्णव भजनान तांणी आमी आपणायताना ते अर्थ आयकतारीची आमकां देवाले कनेक्शन जाल्यार वरीशी जाता मस्त मस्त धन्यवाद माताजी तुम्ही अशी येवन मुखारी देव का म्हणून हांव निमगून घेता हरे कृष्णा धन्यवाद हरे धन्यवाद कृष्ण अवकाश दिलेला मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा राजेश्वरीराव माताजी हरे कृष्णा तुम्ही स्टार्ट करा माताजी ओके
फर्स्ट सकड़ा लगी क्षम मागता की नेटवर्क इश्यू निमित्त म्हाका जॉइन जेवचे जायनी आता फर्स्ट कीर्तन आम्ही ऐकलींची श्री गुरु चरण पद्म स्मिता नायक माताजी भारी चंद कोण तुम्ही सांगला मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण तशीची मुखार सोनो गुरुले अनेक कीर्तन आज गुरुपौर्णिमा स्पेशल आचे गुरुपौर्णिमा लास्ट वीक जल्ला जलारी आम्ही त्या स्पेशल आचे एक कीर्तन सेशन आज दवरला गुरुदेव कृपा बिंदू दया दिया म्हणलेले कीर्तन अनुपमा नायक माताजी हांनी सांगू येता आसाची हरे कृष्णा माताजी अनुपमा नायक माताजी हरे कृष्णा तिन्ही मुळे हरे कृष्णा तुम्ही सांगितलं हरे कृष्णा गुरुदेवा गुरुदेव कृपा बिंदू दिवा म्हणून भक्ती विनोद ठाकूरान विरचित शरणागती पद संख्या प्रयत्न करता ताजे अर्थ सांगता स्पष्ट गुरुदेव मिगेल आध्यात्म गुरुदेव तुगेल सेवक एक बिंदू दया मात्र दियाची हा वेग तणापशी तो स्थानार असत मक्क तुमगेल म्हणके आशे आकांक्षे नाशी दावचक शक्ती बल आणि सहाय दियाची हा दोन्ही श्लोकांतो हा तुमका चांग अर्थ हा तुमका चांग अर्थ करून घेऊचक सक्कड गौरव अर्पण करता मागिरी पवित्र नाम भारी कुशेरी जप करचे निमित्त मिगे सक्कड पाप दून होता तिन्ही श्लोकारी ओ मिगेल गुरुदे दुर्बल बुद्धी नत्तील मक्का तुमगेल क्याद मळता दय क्याद मळता मक्का तुमगेल ಒಟ್ಟು ಅವಕಾಶ करून दियाची चारी श्लोक तुम्ही मक्का परिश केल्यारी मिगेल लगी कंचन चांग गुण दिसना तुम्ही मक्का दय दिवून दय दिवदलरी हाव रोडची मा दय दीनदलरी तुम्ही मक्का दोय दीनदलरी हाव रोडची मात्र गती आणि मिगेल जीव वरनु घेऊ मगेल जीव वरनु घेऊचक साध्य ना गुरुदेव कृपा बिंदू दिया करोई दासे तणपे का दीन गुरुदेव कृपा बिंदू दिया करोई दासे तणपे का दीन सकल सहने बल दिया करो निज मन स्पृहाहीना सकल सहने बल दिया करो निज मन स्पृहाहीना गुरुदेव कृपा बिंदू दिया करो दासे तणपे का दीना सकल सम्मान पुरिते सकती देवनाथ जत जत तबे तो गाइबो हरि नाम सुके अपराधे हा बेहत तबे तो गाइबो हरि नाम सुके अपराधे हा बेहत गुरुदेव कृपा बिंदू दिया करे दासे तड़पे का तीना गुरुदेव कृपा बिंदू दिया करो दासे तड़पे का तीरा कबे नो कृपाल वै ज्ञान कृतात होई बेनात कबे नो कृपाल वै ज्ञान कृतार्थ होई बेनात शक्ती बुद्धिहीना अमियती दीन कोरे मोरे आत्मा सदा शक्ती बुद्धिहीना अमियती दीन कोरे मोरे आत्मा सात गुरुदेव कृपा बिंदू दिया करो दासे तड़पे का तीरा
जगत जगत विचारे किछु नाही पाई, तुम्हारा करुणा सार। जगत विचारे किछु नाही पाई, तुम्हारा करुणा सार। करुणा ना होले कांडिया कांडिया, प्राणनार की बो आरा। करुणा न होइले कांडिया कांडिया, प्रणनार की वो आरा। गुरुदेव कृपा बिंदु दिया, करोई दासे तड़पे कातीर। सकल संहने बल दिया करो, निज मने स्पृहाहीन। सकल सहने बल दिया करो, निज मने स्पृहाहीन। गुरुदेव कृपा बिंदु दिया, करो दासे तणपे काहतीन। हरे कृष्णा. आवर्त तू सांगी समुदाय हरे कृष्णा ते. माताजी लाईक झाला सांगितलं. हरी बोल माताजी. लाईक झाला तुम्ही सांगितलं. वही गुरुले दय असलारी दय नसलारी एक तणताईशी हल्ला ना म्हणून तुम्ही सांगलाय. करेक्ट. आमगेले जीवन अंतुले प्रत्येक विषय अंतु गुरुले एक दय जाऊ का. तुम्ही गुरु लागत मागील करेक्टच म्हळारी ते तशेंच जेन्ना आमगे जीवन तुम्ही पळया आम्ही आताच की ना तेन्नाय हांव सू म्हणलेले आमगेल्या घरांतू फस्टाच आमगेल गुरु हांवच जावन आसता. ती चंद करून चरडाक ते चमका चाकी हाथ धरून ये करू की आणि खंयची चांग नाही खंयची सम्म खंयची चुकी ते पूरा आमकां सांगून दितली. आमगेले फर्स्ट गुरु घरांतूची आमकां मोदला गुरु म्हणून सांगता न्हय हांवसू एक गुरु तेन्ना ते गुरु तुकून प्रत्येक कोण पूर आमकां लायफ विशीं सांगून दिता की तांणी पुरा आमी तांकां पुरतेनाकय आमी गुरु स्थानाची दिताची म्हणून म्हाका दिसता. सो तुम्ही लाईक करून मिनिंग सांगले कीर्तन चंदुकोन म्हणला माताजी मस्त मस्त धन्यवाद तुमका. हरे कृष्णा. मुखार सोनी आमगे कार्यक्रमा भागी जाऊ का कीर्तनांत. हरे कृष्णा. तशीची आता गुरुदेव कृपा बिंदू दया म्हणा दी म्हणून सांगून एक हे जाले. आता नेक्स्ट अनेक गुरुदेवा लागी कृपा मागून कीर्तन सांगू येता सांची स्वाती कामत माताजी कुमटा सुकून गुरुदेव बरो कृपा कोरी म्हणलेले कीर्तन. हरे कृष्णा माताजी. स्वाती कामत माताजी स्वागत तुमका आईचे हे दर्शनाक. हरे कृष्ण माताजी. कीर्तन धन्यवाद. म्हणून धन्यवाद माताजी. हरे हरे कृष्ण. पहिले मिनिंग सांगून घेता म्हळ्यार तुमकां कीर्तनाचे चड अर्थ मनावत म्हणलेतली. हे भक्ती विनोद हिज होलिनेस भक्ती विनोद ठाकर विरचित गुरुदेव बडो कृपा कोरी भजन आसा माझे हांव सांगचे. ताजी मिनिंग अशें आसा भक्ती विनोद ठाकूर तांगेले गुरु महाराजालेगी विनंती करता आसाची हे गुरुदेवा तू मस्त दयाळू आसा देखून तू म्हाका गोद्रुमान तू वास करूक अवकाश दिलेलो आसा. गोद्रुमा म्हळ्यार नवद्वीपांत वन ऑफ द द्वीप थंय भक्ती विनोद ठाकूर तांणी वास आशिल्लीची. वृंदावनांत वास करून सतत हरिनाम कीर्तन गायन करता म्हणलेले आदेश दिलेलो आसा. हे गुरुदेवा तुगेल आदेश परिपूर्ण करचाक मेगेल वैरी दय करी म्हाका शक्ती सामर्थ्य दी. मेगेल मन केदना हरिभक्तींत स्थिर जावन व्याकुलता दूर जाता. केदना हरिभक्तींत स्थिर जावन व्याकुलता दूर जातले. मेगेल बाल्य यौवन हांवें लौकिक सुखापेक्षेन तू नष्ट केलेलो आसा. मेगेल पाप कृत्याची म्हाका भक्ती सेवेन तू अडचण जालेलो आसा. गुरुदेवा आतां मेगेल अंत्यकालांत हांव आसा. मेगेल देह पंच व्याधिग्रस्त आसा. तुगेल चरणारविंदांत तू दोळे उद्दा घालून निमगीत आस देवा. दय करून सांग हांव देवाली सेवा कशी करू. अनन्य भक्तीने तांणी निवेदन करून येत आसत तांगे गुरु देवालेगी. भजन ट्राय करतात. गुरुदेव बडो कृपा कोरी गोडवन माझे
वधु में दिया जो स्थान। गुरुदेव बड़ कृपा करी बड़वन माझे वधु में दिया जो स्थान। आज्ञा दिला मोरे এই ব্রজে দোষী হরিনাম করো গান। आज्ञा दिला मोरे এই ব্রজে দোষী হরিনাম করো গান। গুরুদেব বড় কৃপা করে बड़वन माझे बुद्र में दिया जो स्थान। किंतु कबे प्रभु योग्यतार पीबे এই দাসের দয়া করি। किंतु कबे प्रभु योग्यतार पीबे এই দাসের দয়া করি। चित्त स्थिर हबे सकल सोहिब एकांते भजिब हरि। चित्त स्थिर हबे सकल सोहिब एकांते भजिब हरि। गुरुदेव बड़ बड़वन माझे गुरु में दिया जो स्थान। शैशव यौवने जड़ सुख संगे अभ्यास होइलो मंद। शैशव यौवने जड़ सुख संगे अभ्यास होइलो मंद। निज कर्म दोषे हे देह होइलो भजनेर प्रतिबंध। निज कर्म दोषे हे देह होइलो भजनेर प्रतिबंध। गुरुदेव बड़ कृपा करी बड़वन माझे बुद्र में दिया जो स्थान। वार्धक्ये कोण पंचरोगे हाता केमुन भजिब बोलो। वार्धक्ये कोण पंचरोगे हाता केमुने भजिब बोलो। कांधिया कांधिया तुम्हारा चरणे पुड़ियाचे सुविह्वल। कांधिया कांधिया तुम्हारा चरणे पुड़ियाचे सुविह्वल। गुरुदेव गौड़वन माझे बुद्र में दिया जो स्थान। गुरुदेव गौड़वन माझे बुद्र में दिया जो स्थान। बुद्र में दिया जो स्थान। गुरु में दिया जो स्थान। श्रील भक्ति विनोद ठाकुर की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्ण। धन्यवाद माताजी। हरे कृष्णा हरी बोल माताजी. बरे लायक करून म्हणला तुम्ही. ऍज युजल तुम्ही केदा नाही लायक करून म्हणताची आज यांनी काही लायक करून म्हणलं. थँक्यू माताजी. तुम्ही म्हणला मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा मुखारसोने याची आम्ही निमगे तनपर तुम्ही येताचे आमगेल्या प्रोग्रामात तो खुशी जाता ऐकूच्या. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. तुम्ही हरे कृष्ण. तमी गुरुर विषयांत शिवलयता आशिल्लींची हांव सो फर्स्टा गुरु आमका घरले सुकून वची पुरो स्टार्ट जाता
शिकवण या पुराय म्हणून स्कुला वतांची त्या पुरा आमी शिकताची. आता स्कुला वतना एक पुढे गुरुकुल सिस्टम आशिल्ले त्या वेळार कशी आशिल्ले तसंय. आता गुरु लायक एक गुरु मेळ्ळो म्हणजे जाल्यार ते कशी एक शिष्य ना तरी एक मनशालन तो कशी ವ್ಯತ್ಯಾಸ ಬದಲಾವಣೆ ಚೇಂಜಸ್ ಎತ್ತ म्हणलेल्याक आमका भक्त प्रल्हाद महाराजांची हिरण्यकशिपूले पूत जावन त्यांनी जन्म आयलींची राक्षस योनींत आयलारी नारद मुनी केदना अन्नी कयादू अशी वता असत की हिरण्यकशिपून युद्धा चमकल तपसा चमकलाल बेळेरी तेदना कयादून वता असताना इन माणे नारद मुनीन तांका आपोन व्हरनो लायक कोरनो तांगेले तांका पळोवन तांका लायक एक ज्ञान दिले सांचेरड दुखुनूची तांणी लायक कोरनो लायक मार्गार येयलींची देव आता हिरण्यकशिपून कितली सांगलारी देव ना तशी अशी म्हणून कसं सांगलारी लायक एक गुरून मेळ्ळल देखून प्रल्हाद महाराज लायक एक भक्तू जावन लायक एक व्यक्ती जावन येयची तशी गुरुले प्राधान्य आमगे जीवनांतू केदनाय आसा प्रत्येक विषयांतू यस म्हणलें आमकां हांगा पळय येता. तशीच मुखारसून कीर्तन सांगू येता आसाची गुरुदेव व्रजवने रश्मी भट माताजी कार्कळा दुखून गुरुदेव व्रजवने व्रजभूमी म्हणलेले कीर्तन सांगू येता आसाची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. स्वागत माताजी. हरे कृष्णा. गुरुदेव व्रजवने व्रजभूमी वसिजनी हे भक्ती विनोद ठाकूर त्यांनी रचन केलेलं असं ताचे ट्रान्सलेशन करूक हांव प्रयत्न करता. हांगा भक्ती विनोद ठाकूर सांगता की आम्ही 8 पवित्र नाम आणि 8 जनांक आम्ही समर्पण भाव दाखोवका म्हणून सांगताचे. ते 8 जन म्हळ्यार दैवी गुरु, वृंदावन आणि श्री वृंदावनांत वास करता असले वृंदावनवासी आणि शुद्ध वैष्णव आणि ब्राह्मण लोक पूजाहर जावन आशिल्ले मंत्र आणि पवित्र नाम हे दैविक दंपतीले सेव करचे. हे 8 जनाले सेव करचे म्हाका मस्त आश आसा म्हणून सांगून हांव हे 8 जनांक अत्यंत समर्पण भाव दाखवून पूज करता म्हणून सांगून त्यांनी सांगता फर्स्ट स्टान्सांत त्यांनी सांगता की तांगेल मनाक ओ प्रिय मन आमका अत्कळेल की श्री कृष्णाल सेव करतू आणि खंयचे आत्माचे भ्रम सोडोवच्याक जायना म्हणून सांगताची. म्हळ्यार आम्ही कृष्णाल सेवे दाखूनच आमगेल आत्माक लायक एक सुख दिवचे जाता हेंची एक वाट म्हणून सांगताची. तशीच तिन्ही स्टांजा सांगता की कर्तव्य ज्ञान तपस्सु ध्यान हे पूरा क्षणिक जलरी एक चांग नंबिकेरी देवाल महिम सांगतारी आमगेले आऊस जावन आशिल्ली राधा राणी आमकां भक्ती दितकी. तशी आमी राधा राणीले शरण वचका आमकां कृष्णाल प्रेम मेळका म्हूण जाल्यार आमी राधा राणी शरण वचका म्हणून सांगून सांगिल्लें आसा. आनी तांणी चारीचे लास्ट सांगताच की ओ मिगेल मना तुगे अहंकार शाश्वत जावन सोडी. आमगेल मनाक आमी सांगता की आमगेल अहंकार मिगेल दकून दूर वच देवा वच तश कर देवा म्हणून सांगता म्हणून सांगताची. तुगेल 8 गुरी उडगास दवर न्हू ते प्रामाणीक जावन आराधन करी म्हणून सांगून म्हळ्यार आमगेल मनाक आमी सांगता की हे भक्ती विनोद ठाकूर त्यांनी श्री दास गोस्वामी पाद कमलाक हांव प्रार्थना करता मिगेल मनाक हे पुरा दी म्हणून सांगून सांगताचे. हांव कीर्तन सांगूक प्रयत्न करता. गुरुदेव व्रजवने व्रजभूमि वासी जने शुद्ध भक्ति आरवि प्रगान
गुरुदेव व्रजवने व्रजभूमि वासे जने शुद्ध भक्ति आरवि प्रगान इष्ट मंत्रे हरि नाम युगल भजन काम कररति अपूर्व यातने इष्ट मंत्रे हरि नाम युगल भजन काम कररति अपूर्व आतने धरी मन कारणे तुम्हारा धरी मन कारणे तुम्हारा यानी आचे ये बेसार भक्ति कृष्ण भक्ति विना नारा नहीं गुजे जीवेर संसार यानी याचे ये बेसार कृष्ण भक्ति बिना हार नहीं गुजे जीवेर संसार गुरुदेव व्रजवने व्रज भूमि वासे जने शुद्ध भक्ति यार विप्रगान कर्म ज्ञान तप योग सकैलाता कर्म भोग कर्म च देते हे नारे नारे कर्म ज्ञान तप योग सकैलाता कर्म भोग कर्म च देते हे नारे सकल झाडिया भाई श्रद्धा देवी यर गुण गाय यारा कृपा भक्ति दीते परे सकला झाडेय बाय श्रद्धा देवी गुण गाय यारा कृपा भक्ति दीते परे गुरुदेव व्रजवने व्रजे भूमि वासे जने शुद्ध भक्ति यारा विप्रगान चाढीदम्ब अनुक्षण स्मर अष्टतत्व मन करता है निष्कापतरती चाढीदम्ब अनुक्षण स्मर अष्टतत्व मन करता है निष्कापतरती से रात्रि प्रार्थनाये श्रीदास गोस्वामी पद यही भक्ति विनोद करनाथी से रात्रि प्रार्थनाए श्रीदास गोस्वामी पाय यही भक्ति विनोद करनाथी गुरुदेव व्रजवने व्रजे भूमि वासे जने शुद्ध भक्ति यार विप्रगाने गुरुदेव व्रजवने व्रजे भूमि वासे जने शुद्ध भक्ति यार विप्रगान इष्ट मंत्रे हरे नाम युगल भजन काम कररति अपूर्व यातने युगल भजन काम कररति अपूर्वात यातने दरी मन कारणे तुम्हारा गुरुदेव व्रजे मने गुरुदेव व्रजवने व्रजे भूमि वासे जने शुद्ध भक्ति यार विप्रगान गुरुदेव व्रजवने व्रजवास भूमि वासे जने शुद्ध भक्ति यार विप्रगान शुद्ध भक्ति विप्रगान हरे कृष्णा हरे कृष्णा हरी बोल माताजी मस्त मस्त चंदकोन सांगला बरी संजला मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा हरे कृष्णा तुम्हीची राग घालल की म्हळ्यार हांव फर्स्ट टाइम आयकता असं या कीर्तना की राग आशिल की फर्स्टाची गोतना म्हळ्यार केला उपदाका विंगड तुम्ही भजन राग घालून ऐकून म्हणतात माताजी विंगड भजन ऐकून तक्क ಸ್ವಲ್ಪ ರಾಗ ಗಲ್ಲಲ್ಲಿ ಅಷ್ಟಿಲ್ಲ हा तेंची नाही म्हळ्यार हांव युट्यूबान तू सोदले हे पद म्हाका आयकुच्या मेळ्ळी तेन्ना तुम्ही चंद कोण सांगला
काही विंगड वैष्णव तशी भजन निमगेल वैष्णव भजन या पंतास माताजी हे भजन ओके सेन पळया ऐकलं पळा कितली लायक असं भजन तुमको वापस ऐकू का म्हणजे री ते लिंकाक चमकलारी मिळता कीर्तन तशीची विंगड नव भजन सै मिळता सगळ्यांनी ऐकून मुखार सुनसचे वैष्णव भजन संध्यांतनी तुम्ही म्हणू की येऊ का प्रॅक्टिस करायची घरान तो देवालय कीर्तन म्हणू तशी याची धन्यवाद सांगता असं माताजी तुमका रश्मी भट माताजी का गुरुले प्राधान्य म्हणल्यारी आता आमकां अनेक एक इन्सिडेंट अनेक एक गेल्यान पळयत ध्रुव महाराजाक सुरुचिले पयारी बश अरे उत्तानपादाले पयारी बशाक सोणी सुरुचीन तेन्ना सुरुचीन सांगले की तुम्ही गेले पूतू जावन येयला रे तुका ते तुगे लग्नाल पयारी बैसू येत म्हणून तेन्ना तो सनूचेलो 5 वर्साचेरडो ते कशी तशी जगता म्हणटना ते आवसुले वचून सांगता पळयशेच सांगले मिगेले पच्चे म्हळ्यारी येणे तेन्ना हांव कसं करता म्हणटना हांव सांगता तू देवाले नामस्मरण करता देवाले तपस करता देवाल नावारी म्हणून तशी तो काही मिळता म्हणजे रन्ना वता तई वतन ताका म्हणलें कोण गुरु जावन नारद महर्षी तई मिळता नारद महर्षी तई तशीची अक्का ध्रुवाक अशी सांगता हे दिसांचेरडू तू कसं ले करचे म्हणून कसं सांगला री गेल ते एक निश्चय धारडी अशील की हांव कसं जाला री देवाक पळोवनूच येवचे देवाल तपस करूनच येवचे म्हूण सांगून ते एक हाजेरी वतना ताका मार्गदर्शन दिलेले नारद महर्षीन थंय एक गुरुले अगत्य पळयात ना म्हूण गेल्यार त्या चेरडा कळतशील वे आपणेन कसं करका कशी करका कसले म्हणून थंय नारद महर्षीन ध्रुव महाराजाक चंद कोन लायक कोन कसं करका म्हणलें एक मार्गनिर्देशन दिवन ते हाजेरी ताणें तपस केलेले देखून ताका ते 5 वर्साच्या रडाक जलरी देवाले दर्शन भाग्य मेळ्ळें ते गुरु म्हणलेले कितले इम्पॉर्टन्स आस पळय आमगे लायफान तू म्हणलें हरे कृष्णा आता गुरु अष्टकम सांगू येता असाची विजया विषणे माताजी मणिपाला दुकोनु हरे कृष्णा माताजी संसार दावा नललीध लोका कीर्त गुरु अष्टकम सांगू का येता असाची हरे कृष्णा स्वागत तुमका हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा श्री विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हन्नी बरेलले सवामृत लहरी दुकुन कळले संस्कृत भाषेंत सुचे गुरुदेवाष्टकम शुरुवे हांव तेजे अर्थ सांगू प्रयत्न करता गुरुचरणार विंदाक साष्टांग दंडवत करता ह्या लोकाचे संसार म्हणजे दावानल केदन शांत जाता हा गुरुले चरणार विंदाचे आश्रय मेळ्ळेल तेदना कल्याण प्राप्त जाता महाप्रभुले कीर्तन नृत्य गीत आमगेल मनाक रंजन करता देहा भितरी कंपनाचे तरंग येवन रोमांचन जाता गुरुचरण सेवा निमित्त आमगेल तन म्हणचे मंदिर मार्जन जाता गुरुमुखांतर मेळ्ळले भगवंतले चतुर्विध प्रसाद हरिभक्त संघांतू भारी स्वाद असता तस्सल गुरुले सदा भजन कोर्नु चरणार विंदाक वंदन कोरिया राधिका माधवले अपार तगेल माधुर्य लीला गुण रूप नामाचे प्रतीक्षण गान कोरिया भगवंताले प्रसाद विना दुसरे गती आमक ना त्रिकाल ध्यान करचे भाग्य गुरु दिता तसल गुरुले श्री चरणार विंदाक वंदन करया हे अष्टकम ब्रह्म मुहूर्तरी पठण केल्यारी आमका वृंदावननाथ म्हणल्यारी कृष्णाले सेवे लभी जाता म्हणून सांगताची अष्टकम सांगू प्रयत्न करता संसार दावा नललीढलोका त्राणाय कारुण्य घन घन त्वं प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरु श्री चरणारविंदम
प्रभो कीर्तन नृत्य गीता वादित्रमाद्यान् मनसोरसेन रोमाञ्चकम्पा श्रुतरङ्गभाजो वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् श्रीविग्रहारा धननित्यनाना शृङ्गारतन्मन्दिरमार्जनादौ युक्तस्य भक्तांश्च नियुञ्जतोऽपि वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् चतुर्विध श्री भगवत्प्रसादम् स्वादान्न तृप्तान् हरिभक्तसङ्गाम् कृत्वैव तृप्तिम् भजता सदैव वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् श्रीराधिका माधवयोरपारा माधुर्यलीला गुणरूपनाम्ना प्रतीक्षण स्वादनलोलुपस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् निकुञ्जयोनो रतिकेलिसिद्धे यायालिभिर्यो तिरपेक्षणीया तत्र तिदाक्षात् अतिवल्लभस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रैर् उक्तस्तथा भाव्यत एव सद्भिः किन्तु प्रभोर्या प्रिय एव तस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायंस्तव तस्य यशस्त्रीसन्ध्यां वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् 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 श्रीमद्गुरोरष्टकम् एतदुच्चैर् ब्रह्ममुहूर्ते पठति प्रयत्नत् यस्तेन वृन्दावननाथ साक्षात् सेवैव लभ्य जनसोऽन्त एव हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा माताजी मस्त धन्यवाद हरे कृष्णा हरी हरी बोल माताजी इतले भावपूर्ण जेवण तुम्ही त्या या गुरुअष्टकम सांगला की तो आमका तो गुरु आमका देवा लागी आपण व्हरता म्हणलेले खंडित इतली भक्ती भावपूर्ण जेवण तुम्ही सांगला या कीर्तना गुरु अष्टकम म्हणल्यार ताजी ते मीनिंग तुम्ही फर्स्ट सांगले गुरु कसले ये आजे अर्थ कसले ये
भारी लायकोन सांगला. मस्त मस्त धन्यवाद माताजी. आम्ही केदार निमगेला रे धन्यवाद तुम्ही माताजी. येताच जाता तुमगेले मुखार विंदान कीर्तन ऐकूच्याक खुशी जाता आणि एक आनंद विंगडाची. हरे हरे कृष्णा. कृष्ण मस्त माताजी. मस्त धन्यवाद. धन्यवाद. ಗುರುವಿನ ಗುಲಾಮನಾಗುವ ತನಕ ದೊರೆಯದಣ್ಣ ಮುಕುತಿ म्हणचे वय ते मुकुती एक देवाले पावका म्हणजेल्यार आमका गुरुच्या उकाशीची. ते गुरुले दासान सांगिले तांणी एक खंयचे विषयी सांगला म्हणजेल्यार तांचो एक अर्थ आता बला जावन आमगेले जीवनांतले की तांणी ते एक सांगचे ते मर्म तांचो आसता तांगेले प्रति एक दासाले उतरान दासवाणी. तशीच आनी एक आसा की गुरु म्हूण म्हणटाची जाल्यार सकडा पशी व्हड गुरु देव कृष्ण. कृष्णम वंदे जगद्गुरुम. सगळे जगत त्यागाची कृष्ण गुरु. तागेल नंतर बाकी पुराई म्हणून विंगड कोणेय गुरु आता बाकी पूर गुरु असांची जाल्यार तांगेले पुरा पशी वैर कृष्णा पशी वैर विंगड कोणेय नाची. कृष्णान अर्जुनाक एक निमित्त करून आमका एक भगवतगीते दिला की आम्ही जीवन कशी करूयत देवा लागी पावच्याक आम्ही कशी मुखारसून वचूयत कसले आमगेल प्रति एक हेज्जे हेज्जे आम्ही कशी दवरका आमगेल एक एक दिवस आम्ही कशी जीवन करका म्हणल्यार ते भगवतगीते आम्ही समज करेक्ट आम्ही मनावेल्ले म्हूण जाल्यार कृष्णम वंदे जगद्गुरु म्हणून पूरजनांनी सांगचे आम्ही सांगतांची पुरा ते सम्मा म्हणल्यार आमका करेक्ट जावन मनावता. तशीच हेंची कृष्णालयान तुकून आमगेले एक गुरु परंपरे सुर्ज आसा. हे गुरु परंपरे विशयारी कीर्तन सांगू येता असांची रेश्मा गायतोंडे माताजी मुंबई दुखून कृष्ण होयतो चतुर्मुख म्हणल्यार एक कीर्तन हंतू सगळेची कृष्णा लंग तुकून एक गुरु परंपरे विषय येता असा मध्व गौडीय परंपरेत असं तज्ज विषयारी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर हांनी गुरु परंपरा म्हणलेले बंगाळी भाषेनसी कीर्तन हजे एक हे आम्ही करेक्ट जावन ऐकलींची म्हणजेल्यारी आमगेल हे कृष्णाले तुकून स्टार्ट जाता असं प्रभुपादाले ताय पावला प्रभुपादाले तुकून आता आमका साधारण जनांक घरांतू बैसून एक भक्ती करची खातीर भागवत पुराण कोंकणी म्हणलेले एक गुरुस्थानारी आमका पावला म्हूण सांगू म्हाका बद मस्त खुश जाता असं की आम्ही खंय वचूं म्हणना आमका वारांक एक 4 ते 5 दिवस घरांतू बैसून आमका पुराण म्हणे उपदेश मिळता. पुराण म्हणे आमगेल कसले डाऊट असल्यार निवारण करून दिता असं भागवत पुराण कोंकणी टीम तांतू मस्त स्पीकर्स येता असांची आमका आमगेले ये कष्ट सकड दूर करून आम्ही ते भक्ती मार्गार चलची खातीर आमकां सांगू का तेन्ना कृष्णा होयतो चतुर्मुख म्हणलेले कीर्तनांतू अशेंच की श्री भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगता असाची सृष्टीचे आरंभांतू भक्तीचे ज्ञान चतुर्मुख ब्रह्माक श्रीकृष्ण भगवानान दिलेले श्रीकृष्ण देवान दिले थंय सुकून देवर्षी नारदांक ब्रह्माल निमित्त जाले मागीर कृष्ण द्वैपायन म्हूण सांगतलो म्हणलें नाव आसतलो म्हळ्यार व्यास महर्षी देवर्षी नारदाले शिष्य जालींची वेदांत दर्शनाचे शुद्ध अद्वैताचे संप्रदायाचे श्री माधवाचार्य 13th सेंचुरी 13चे शतमानांतू व्यासदेवालगी वेदांत शिक्षी खातीर बदरिकाश्रमा चमकललींती आणि त्यांनी स्वयं श्रीकृष्ण द्वैपायनाले सेवक म्हूण म्हणटात. पूर्ण प्रज्ञा तीर्थ म्हळ्यार माधव गेले पद्मनाभ तीर्थांगेले गुरु एकमात्र आश्रय म्हणलेले पूर्ण प्रज्ञा तीर्थ तीर्थ त्यांनी मात्र एकमात्र आश्रय म्हणून सांगतात. तशीची दोन्ही अंतू सांगता की हेंची परंपर मुखारसिता असाची माधवाले विंगड दोन्ही प्रमुख शिष्य नरहरी तीर्थ आणि माधव तीर्थ
माधव तीर्थांगेले शिष्य परमहंस अक्षोभ्य तीर्थ तंगेल शिष्य जयतीर्थ आणि तंगेल शिष्य ज्ञानसिंधू. त्यांना आमगेल परंपरेशी येतास कृष्णाला दुखून स्टार्ट झाला दोन्ही अंतताना ज्ञानसिंधून रबले ते तुकून मुखार सांगता अंजी दयानिधी भक्तिज्ञान दयानिधी भक्तिज्ञान ज्ञानसिंधू लगी प्राप्त केले. आणि तंगेल शिष्य विद्यानिधी विद्याधिराज तीर्थ हंगेल शिष्य राजेंद्र तीर्थ शिष्य राजेंद्र तीर्थांगेल शिष्य जयधर्म हंका विजयध्वज तीर्थ म्हणून सांगताची. अशी आम्ही शिष्य परंपरा सम मनावर वर का म्हणून सांगता असाची भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर. विजयध्वजाल शिष्य श्री पुरुषोत्तम तीर्थ तंगेल शिष्य सुब्रह्मण्य तीर्थ तंगेले प्रधान शिष्य व्यास तीर्थ व्यासराय हंगेल शिष्य लक्ष्मीपती हंगेल शिष्य लक्ष्मीपती तीर्थ ते लक्ष्मीपती तीर्थाले शिष्य माधवेंद्रपुरी गोस्वामी माधवेंद्रपुरी गोस्वामी शिष्य ईश्वरपुरी आणि हंगेल दोन्ही प्रधान शिष्य देवाले प्रसिद्ध अवतार जावनशिले श्री नित्यानंद आणि अद्वैत आचार्य. समस्त लोकाचे आध्यात्मिक गुरु श्री चैतन्य महाप्रभूनी ईश्वरपुरींक तंगेले आध्यात्मिक गुरु जावन स्वीकार केलो. तशीची संचा अवस सांगता असाची चैतन्य महाप्रभू श्री श्री राधा आणि कृष्णा दुकुन अभिन्न नाही श्री रूप गोस्वामींक अनुसरण करतलेंगेले जीवाचो जीवतो श्री स्वरूप दामोदर गोस्वामी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी चैतन्य महाप्रभूंक मस्त आनंद दितशिलींची. म्हणार देवाला भक्ती करताच असताना चैतन्य महाप्रभू का मस्त आनंद जतशिले. जीव गोस्वामी आणि रघुनाथ दास गोस्वामी रूप गोस्वामी का अत्यंत प्रिय जावनशिलींची. जीव गोस्वामी रूप गोस्वामी इंगेले शिष्य आणि अद्वैत आचार्यंगेले शिष्य यदुनंदन आचार्याले शिष्य जावनशिले. रघुनाथ दास गोस्वामींक रूप आणि सनातन गोस्वामीन तंगेले तिसरे भावाले रूपारी म्हणजे तिन्हीच भाव जावन त्या रूपारी अंका स्वीकार केला. रघुनाथ दास गोस्वामी गेले प्रिय शिष्य कृष्णदास कविराज गोस्वामी. कृष्णदास कविराज लोकनाथ गोस्वामी गेले प्रिय मित्रशिलींची. हानी दोगजेन म्हणारी कृष्णराज कविराजनी लोकनाथ गोस्वामी हानी दोगजेन वृंदावनांतू केदनाय कृष्णाल विषयारी उल्लैतशिलींची. गदाधर पंडिताले शिष्य लोकनाथ गोस्वामी हंगेले गदाधर पंडिताले शिष्य लोकनाथ गोस्वामी ते लोकनाथ गोस्वामी हंगेले एकमात्र शिष्य नरोत्तम दास ठाकूर तंगेले कीर्तन आम्ही आता ऐकता असतांची नव्हे आजी सांगला नरोत्तम दास ठाकूरांनी. हन्नी सदैव तंगेले गुरुले परम मित्राल सेवेंतू तत्पर जावनच शिलींची. हे प्रकार नरोत्तम दास ठाकूर लोकनाथ गोस्वामीले शिष्य जावनसलारी वई तन्नी कृष्णदास कविराज गोस्वामी गेले अत्यंत प्रिय जावनशिलींची. विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर नरोत्तम दास ठाकूराले पादसेवे कोर्चे एकमात्र अभिलाष मात्र आशिले. हन्नी नरोत्तम दास नंतर चारीचे आचार्य शिलींची. नरोत्तम दासा नंतर चारी आचार्यानंतर विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर आशिलींची. तशीच अट्टांत सांगता संची विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर विद्याभूषण हंगेले शिक्षा गुरु विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर.
ह्यांनी श्रीमद भागवताचे उपदेशो दिला. श्री बलदेव भूषणानंतर जगन्नाथदास बाबाजी एक प्रमुख आचार्य आशिलींची आणि ह्यांनी श्री भक्ती विनोद ठाकूरांगेले प्रिय शिक्षा गुरु जावन आशिलींची. श्री भक्ती विनोद ठाकूरांगेले प्रिय मित्र श्री गौरकिशोर दास बाबाजींगेले एकमात्र आनंद कसन आशिले म्हणारी हरिभजन करचे. तशीची कडेचे हंतू येता असाच्या मी वजा तंतू सांगता असाची हे सक्कड महान संत वैष्णव परमहंस अति उन्नत भक्त असांची आणि ह्यांनी पुराय गौरांगेले आध्यात्मिक परिवाराचे अंग जावन असाची म्हळ्यार मेंबर्स जावन असांची. तांगेले पवित्र चरणाची आमका गती मक्का भक्ती सेवेंतू काही अभिरुची ना. हाव श्री भक्ती सिद्धांत सरस्वती नामाचे एक दुर्बळ आणि नीच संन्यासी म्हणून सांगून भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर म्हणता असाची. तशीची प्रसिद्ध श्री वर्षाभानवी दैतदास भक्ती सिद्धांत सरस्वती गेले दीक्षा नाम सदैव तंगेले आध्यात्मिक गुरु श्रीला गौरी किशोरदास बाबाजी गेले सेवेंतू मग्न असतांदी. तंगेले प्रमुख शिष्य श्री अभयचरण भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद हन्नी चैतन्य प्रभूले म्हळ्यारी श्रीकृष्ण प्रज्ञेंतुले कृष्ण प्रज्ञेचे संदेश सगळे लोकांतो प्रचार करून सक्कड पतितांक दया आणि करुणाचे भंडार जल्लींची. ते आता हरे कृष्ण प्रभुपादान एक प्रचार केलेलो देखून आम्ही पुराय आता हेंची अंत मुखार वचाक आमकां सुलभ जाता असा. तेन्ना प्रभुपाद खंय सुकून आयलींची म्हळ्यार प्रभुपादाक प्रेरण खंय सुकून आयले म्हळ्यार डायरेक्ट कृष्णाले तुकून असली एक परंपरे आयला. ते परंपरेचे एक भाग आम्ही जावच्याक प्रयत्न करी आम्ही जाता असांची म्हणलंतो बदलची मनाक खुशी जाता. एक गुरुले गुरु परंपरा कितली व्हड आसा खंय सुकून आयला. मस्त आमगेले भाग्य म्हणले का. हरे कृष्णा माताजी कीर्तन सांगू का तुमक स्वागत करता असा. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. कृष्णा होय ते चतुर्मुख होय कृष्ण शिवोन्मुख ब्रह्मा होय ते नारदेरा मती नारद होय ते व्यास मध्वा को हे व्यासदास पूर्ण प्रज्ञ पद्मनाभ गती नरहरि माधव वंशे अक्षोभ्य परमहंसे शिष्य बोली अंगीकार कोरे अक्षोभ्येरा शिष्य जय तीर्थ नामे परिचय तारदास्ये ज्ञान सिंधु तोरे ताहा होय ते दयानिधि तारदास विद्यानिधि राजेंद्र होइलो ताहा हाते ताहार किंकुर जय धर्म नामे परिचय परंपरा जानो भालो मते जय धर्म दास्ये ख्याति श्री पुरुषोत्तम जाति तहाते ब्रह्मण्य तीर्थ सूरी व्यास तीर्थ तारादास लक्ष्मीपति व्यासदास ताहाते माधवेंद्र पुरी
माधवेन्द्र पुरी बार शिष्य बार श्री ईश्वर नित्यानंद श्री अद्वैत विभू ईश्वर पुरी के धन्य कोरी लेना श्री चैतन्य जगद्गुरु गौर महाप्रभु महाप्रभु श्री चैतन्य राधा कृष्ण नाहे अन्य रूपानुग जनेर जीवन विश्वाम्भर प्रियंकर श्री स्वरूप दामोदर श्री गोस्वामी रूप सनातन रूप प्रिय महाजन जीव रघुनाथ हन तारा प्रिय कवि कृष्ण दास कृष्ण दास प्रिय बर नरोत्तम सेवा पर जरा पद विश्वनाथ आश विश्वनाथ भक्त साथ बलदेवा जगन्नाथ तारा प्रिय श्री भक्ति विनोद हरे कृष्ण हरे कृष्ण माता दी चुकून बंद झालंय आय जस्ट सिंग द रेस्ट ऑफ इट सॉरी हरे कृष्ण कंटिन्यू विश्वनाथ भक्त साथ बलदेव जगन्नाथ तार प्रिय श्री भक्ति विनोद महाभागवत बार श्री गौरा किशोर बार हरि भजनेत जार मोद इहार परमहंस गौरांगेरा निज वंश तादेरा चरणे मम गती आम्ही सेवा उदासीन नामे ते त्रिदंडी दीन श्री भक्ती सिद्धांत सरस्वती श्रीवार्ष भानवी बर सदा सेव्य सेवा परा ताहार दयित दास नाम तारा प्रधान प्रचारक श्री भक्ति वेदांत नामो पतित जनेत दोया धाम कृष्णा होय ते चतुर्मुख होय कृष्णा शिवोन्मुख ब्रह्मा होय ते नारदेरा मती हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा थैंक यू माता जी हरे कृष्णा